नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण टिफिनसाठी मटकीची सुकी भाजी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। मटकीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे भिजून मोड काढलेली मटकी, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एका बटाट्याचे तुकडे, एक चमचा मालवणी मसाला, एक लहान चमचा हळद, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 4 ते 5 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, एक वाटी तेल, कढीपत्ता, 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी आणि 4 ते 5 लवंगा। सर्वात आधी आपण मटकी कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत। सोबतच बटाट्याचे तुकडे, 1 ग्लास पाणी, थोडी हळद आणि मीठ घालून एक शिट्टी करून घेऊ। कुकर थंड झाला आहे। आपण पाहू शकतो मटकी बऱ्यापैकी वाफली गेली आहे। मोड आलेली मटकी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून आपण कुकरमध्ये मटकी वाफवून घेणार आहोत। आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ। मटकीची भाजी ही चवीला गोड असल्यामुळे ह्या भाजीमध्ये 2 ते 3 खडे मसाले घालावेत। तेलामध्ये आपण लवंग, दालचिनी आणि तमालपत्र घालू। किसलेल्या लसूण पाकळ्या, बारीक चिरलेला कांदा आपण हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत तेलामध्ये परतणार आहोत। बारीक चिरलेला टोमॅटो आपण कढईवर थोडा वेळ झाकण ठेवू। हळद, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, मालवणी मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर। आता आपण यामध्ये शिजवलेली मटकी घालून व्यवस्थित परतून घेऊ। ही भाजी थोडी तिखटच करावी, त्यामुळे अधिक चांगली लागते। थोडं पाणी, हे पाणी मटकी शिजून उरलेलं पाणी आपण वापरलं आहे। यावर थोडा वेळ झाकण ठेवू। वरून थोडी कोथिंबीर आणि आपली मटकीची भाजी रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।